आता काय बेंबीच्या देठापासून ओरडताय? त्याला 2009 ला कुठं गेला होता? यालाच तिकीट दिलं होतं आणि मीच होतो तेव्हा बटन दुसरी दाबली आणि आता नाही ते दाबायला सांगताय. 20 दिवस काही थापा मारू नका. ते आपल्यात मराठीत म्हण आहे, नाचता येईना अंगड वाकडं. तेव्हा का तुम्ही किती काही घोषणा दिल्या, जरा सबुरीनं घ्या. आपल्या पक्षामध्ये पवार साहेब जो निर्णय घेतो तो अंतिम निर्णय असतो. साहेबांना तुमचा सांगण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू, परंतु शेवटपर्यंत त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला साथ देण्याचं काम मात्र आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मित्रांनो, आज काय परिस्थिती आहे? माझ्या आदिवासी भागातल्या लोकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी मदत होत नाहीये. मी आता तुम्हाला सांगतो, आता जर परत आवाज आला ना, तिकीटच कापून टाकेल. अजित पवार म्हणतात मला बाद झाला लाड, आवाज करायचा नाही. मित्रांनो, धनगर समाजाला आरक्षण देणार होते, मराठा समाजाला आरक्षण देणार होते, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचं काय झालं? माझ्या लिंगायत समाजाच्या आरक्षणाचं काय झालं? मराठा समाजाने लाखोंचे मोर्चे काढले आणि आता भरतीच्या वेळेस त्या मुलांना काही उपयोग होत नाही.